श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. दत्त महाराज हे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अवतार आहेत. म्हणून तुम्ही जर दत्त महाराजांची भक्ती निस्वार्थपणाने म्हणजेच कुठलाही स्वार्थ न ठेवता पूर्ण भक्तिभावाने जर भक्ती केली तर आयुष्यात तुम्हाला कसलीच कमी पडणार नाही. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त महाराजांचा एक मंत्र सांगणार आहे. तुम्ही हा मंत्र फक्त दत्त जयंतीलाच नाही तर दररोज वेळ काढून किमान 108 वेळा तरी जप करा आणि अनुभव बघा. तुमच्या कोणत्याही इच्छा असो त्या सर्व दत्त महाराज नक्की पूर्ण करतील. फक्त त्यासाठी गरज आहे ती म्हणजे शुद्ध भावनेची. मित्रांनो, जशी बाळाच्या एका हाकेवर आई धावून येते, अगदी तसेच तुम्ही केलेल्या शुद्ध भक्तीने दत्त आई धावून येणार आणि तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढणार. मित्रांनो, तुम्हाला एक अगरबत्ती घ्यायची आहे. नंतर तुम्ही ज्या ठिकाणी जप करायला बसणार त्या ठिकाणी डोळे मिटून महाराजांना नमस्कार करावा व त्यानंतर मनात कुठलाही विचार न आणता शुद्ध भावाने, शुद्ध मनाने अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री गुरुदेव दत्त किंवा श्री दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप झाल्यानंतर जी अगरबत्तीची रक्षा असेल ती घरातील प्रत्येकाच्या कपाळावर लावावी आणि थोडी रक्षा ही घराच्या चारी कोपऱ्यात फुंकावी. याने तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाईल. मित्रांनो, दत्त महाराजांची भक्ती केल्याने घरातील सगळ्या संकटांचा नाश होतो. जे भक्त दत्त महाराजांची सेवा किंवा जप करतात त्यांच्या सर्व अडचणी या दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन दूर करतात आणि अनुभव देतात. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.